तर आपली चटपटीत अशी पाणीपुरी बनवून तयार आहे। नमस्कार। तर पुन्हा एकदा या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। तर आज आपण पाणीपुरीचं तिखट पाणी, गोड पाणी आणि त्याचबरोबर रगडा कसा बनवायचा त्याची रेसिपी पाहणार आहोत। तर चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात। तर सगळ्यात आधी आपण रगड्याची तयारी करायला घेऊयात। त्यासाठी हे वाटाणे शिजत घालूयात। तर मी हे दिवसभर पाण्यात भिजत ठेवले होते। तुम्हाला जर पाणीपुरी सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यात भिजत ठेवा। आता हे आपण कुकरमध्ये काढून घेऊयात। तर मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता इथे मी 3 बटाटे घेतलेत, त्याचे सालं काढून घेतलेत, ते ह्याच्यामध्ये घालूयात। तुम्ही वाटाण्याऐवजी अख्खे मूग घेतले तरीही चालतील, तुमच्या चॉईसवर आहे। तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात। तर साधारणपणे 2 ग्लास मी पाणी घालते। 1 चमचा हळद घालूयात, आणि 1 चमचा सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ। तुम्ही जर नंतर घातलं तरीही चालेल, पण मीठ आत्ता घातल्याने ते वाटाणेही लवकर शिजतात आणि चवही एकदम छान लागते। आता हे मिक्स करून याच्या 4-5 शिट्ट्या काढून घेऊयात। तर आपला रगडा शिजतोय तोवर आपण गोड पाणी आणि तिखट पाणी बनवून घेऊयात। तर सगळ्यात आधी आपण तिखट पाणी बनवूयात। त्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, थोडी पुदिन्याची पानं ही स्वच्छ धुवून घेतली आहेत, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं, हिरव्या मिरच्या, 1 आल्याचा तुकडा आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात। तुम्ही तुमच्या तिखटनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त घेऊ शकता। मला जास्त तिखट आवडतं त्यामुळे मी जास्त घेतल्यात। आणि आता हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात। पाणी घालून वाटलं तरीही चालेल। तर इथे मी मिश्रण बारीक वाटून घेतले, ते मी एका टोपामध्ये काढून घेते आणि पाणी घालते। तर इथे साधारणपणे मी 3 ग्लास पाणी घालते। तर मी इथे अर्धा चमचाला थोडीशी वर जिरी पूड घालते। तर ही मी जिरी भाजून घेतली होती आणि ती मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे। 1 मोठा चमचा चाट मसाला, जर तुमच्याकडे पाणीपुरी मसाला असेल तर तो घातला तरी चालेल, आणि 1 चमचा काळं मीठ। आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तुमच्याकडे जर खारी बुंदी असेल तर ती घातली तरी, माझ्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी नाही घालत। तर आपलं तिखट पाणी बनवून तयार आहे। आता आपण गोड पाणी बनवायला घेऊयात। त्यासाठी पॅनमध्ये मी अर्धा ग्लास पाणी घेतले, त्यामध्ये ही 1 वाटी चिंच। तर ह्या चिंचेला थोडंसं मीठ आहे, कारण मी ही घरची चिंच स्टोअर करून ठेवली होती मीठ लावून। तर ज्या वाटीमध्ये मी चिंच घेतली त्याच वाटीमध्ये तेवढा गूळ घेते आणि अजून थोडासा वर घालते, कारण ही चिंच जरा जास्त आंबट आहे खूप दिवस स्टोअर करून ठेवल्यामुळे। जर तुम्हाला जास्तच आंबट आवडत असेल तर हा वरचा गूळ नाही घातला तरीही चालेल, आणि आंबट गोड असं दोन्ही हवं असेल तर एवढा गूळ घालाच, जर चिंच जास्तच आंबट असेल तर। तर आता हे आपण 2 ते 3 मिनिट थोडीशी चिंच मऊ होईपर्यंत आणि गूळ विरघळेपर्यंत याला शिजवून घेऊयात। तर इथे 3 ते 4 मिनिट मी चिंच शिजवून घेतली आहे। गुळही आपला मेल्ट झाला आहे आणि चिंचही जरा मऊ झाली आहे। तर आता असं मॅशर घ्यायचं आणि मॅशरने असं मॅश करून घ्यायची चिंच, जेणेकरून चिंचेचा जो पल्प आहे तो निघेल पूर्णपणे। जर तुम्हाला अशी नसेल करायची तर तुम्ही कुकरला ह्याच्या 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या तरीही चालतील। आता ह्याला आपण अजून 1 ते 1.5 मिनिट होऊन देऊयात। तर अजून 1 ते 1.5 मिनिट मी ते शिजवून घेतलं आहे। आता मॅशरने पुन्हा एकदा असं मॅश करून घ्यायचं आणि आता आपण हे काढून घेणार आहोत मॅश झाल्यावर। मी खाली टोप घेतला आहे आणि वर चाळणी घेतली आहे।
याच्यामधून आपण आता हे गाळून घेणार आहोत. तर आता असं चमच्याने हलवून घ्यायचं आणि चमच्याने असं दाबून घ्यायचं, जेणेकरून चिंचेचा जो पल्प आहे तो पूर्णपणे गाळून निघेल. आणि हे झाल्यावर आपण पुन्हा सेम प्रोसेस रिपीट करणार आहोत. म्हणजे ही चाळणीमध्ये जी चिंच उरली आहे ती पूर्ण पॅनमध्ये घालून आपण थोडंसं पाणी टाकून पुन्हा थोडं मॅशरने मॅश करून थोडं शिजवून घेणार आहोत, जेणेकरून पूर्णपणे जो चिंचेचा पल्प आहे तो निघेल. तर बघा, इथे मी चिंचेचा पल्प पूर्णपणे गाळून घेतला आहे. आता अजून एकदा आपण तशीच प्रोसेस करणार आहोत. तर बघा, इथे मी उरलेलं मिश्रण सेम पॅनमध्ये घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 कप पाणी घालते आणि मॅशरने मॅश करून घेते, जेणेकरून जो राहिला असेल चिंचेला पल्प तो निघून येईल पूर्णपणे. आणि अजून आपण 1 ते 2 मिनिट याला शिजवून घेऊयात. मी अजून थोडंसं पाणी घालते. तर आपले वाटाणे इथे शिजलेत. आता आपण चेक करूयात. तर बघा, व्यवस्थित परफेक्ट असे शिजलेत. आता मॅशर घ्यायचं आणि मॅशरने मॅश करून घ्यायचं. त्याआधी मी ह्याच्यातलं थोडंसं पाणी काढून ठेवणार आहे. त्याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. तर बघा, मी मॅशरने मॅश करून घेतले आणि पाणी काढून ठेवले. त्याचं कारण असं की थंड झाल्यावर रगडा घट्ट होतो, त्यामुळे तो घट्ट नाही खावा वाटत. थोडंसं ओलसर हवा असतो, त्यामुळे नंतर आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो. तर असे वाटाणे थोडेसे छान लागतात रगड्यामध्ये. पूर्ण एकदम बारीक नाही करायचं, थोडे थोडे ठेवायचे. असे बटाट्याचे तुकडेही छान लागतात मध्ये मध्ये. तर इथे रगडा बनवून तयार आहे. तर आता आपली चिंच मॅश झाली का ते पाहूयात. तर इथे चिंच व्यवस्थित मॅश झाली आहे, शिजली आहे. आता आपण सेम पद्धतीने मगाशी केलं जसं गाळून घेणार आहोत. त्याआधी थोडंसं मॅश करून घेते मी. तर बघा, मगाशी आपण जसं गाळून घेतलं तसंच आता आपण हेही गाळून घेणार आहोत. तर अशी प्रोसेस आपण 2 ते 3 वेळा किंवा 4 ते 5 वेळासुद्धा करू शकतो, जोपर्यंत चिंचेचा पूर्ण पल्प निघत नाही तोपर्यंत. तर मी हे 3 वेळा ही प्रोसेस रिपीट केली होती. गोड पाणी बनवून तयार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूयात. सगळ्यात आधी अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ. मी मीठ थोडं कमी घालते कारण माझ्या चिंचेमध्ये थोडंसं मीठ होतं, त्यामुळे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला एखादा मसाला कमी जास्त वाटला तर तुम्ही ॲड करू शकता टेस्ट करून, कारण तुमच्या चिंचेच्या पाण्यावर डिपेंड आहे तुम्ही किती चिंचेचं पाणी केलं आहे त्यावर. तर तुम्हाला जास्त घट्ट आवडत नसेल चिंचेचं पाणी तर तुम्ही थोडंसं पाणीही टाकू शकता त्याच्यामध्ये. तर तिखट पाणी, गोड पाणी आणि रगडा बनवून तयार आहे. आता आपण पाणीपुरी सर्व करूयात. तर इथे मी पुऱ्या घेतल्यात, ह्या विकत आणलेल्या पुऱ्या आहेत. आता मी त्या फोडते. तर बघा, आपण जेव्हा रगडा बनवला तेव्हा तो किती पातळ होता आणि आता थंड पडल्यावर किती घट्ट झाला आहे. तर आपण जे पाणी बाजूला काढून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये आत्ता खायच्या वेळेस ॲड करू शकता. नाहीतर तुम्हाला तसं नसेल करायचं तर तुम्ही तिखट पाणी जे असतं ते थोडंसं ह्याच्यामध्ये ॲड करून असं मिक्स करून मग रगडा ह्याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे पाणीपुरीमध्ये टाकू शकता. तोही छानच लागतो. तर आता मी रगडा भरून घेते पुरीमध्ये. चटपटीत अशी पाणीपुरी बनवून तयार आहे. मला रेसिपी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाणीपुरीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. खूप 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 छान होते ह्या पद्धतीने जर केली तर.
तर माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा.